Hello students, in today's lecture we are going to see the flag manipulation instruction. This type of instructions are used to change the status of the flags in the flag register such as CF, DF, IF. म्हणजे आपले जे काही फ्लॅग रजिस्टरमध्ये जे काही फ्लॅग्स आहेत त्यांचं जर आपल्याला स्टेटस चेंज करायचं असेल तर त्यावेळेला आपण फ्लॅग मॅनिप्युलेशन इन्स्ट्रक्शन्स यूज करतोय. STC दॅट इज सेट कॅरी फ्लॅग. ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे, तुमच्या कॅरी फ्लॅगला सेट करणार आहे. म्हणजे कॅरी फ्लॅग इक्वल्स टू 1 होणार आहे तुमचा आणि दुसऱ्या फ्लॅगवर काही इफेक्ट होणार नाही आहे. देन CLC दॅट इज क्लिअर कॅरी फ्लॅग. म्हणजे काय, ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे, तुमच्या कॅरी फ्लॅगला रिसेट करणार आहे. म्हणजे कॅरी फ्लॅग तुमचा 0ला काय होणार आहे, सेट होणार आहे आणि बाकीचे फ्लॅग्सवर काही इफेक्ट होणार नाही. देन CMC स्टँड्स फॉर व्हॉट, कॉम्प्लिमेंट कॅरी फ्लॅग. म्हणजे ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे, तुमची जे काही कॅरी फ्लॅग आहे त्याचा कॉम्प्लिमेंट करणार आहे. म्हणजे जर 0 असेल कॅरी फ्लॅग तर त्याला 1 करणार आणि जर कॅरी फ्लॅग 1 असेल तर त्याला 0 करणार. आणि हे दुसऱ्या कोणत्याही फ्लॅगवर अफेक्ट करणार नाही आहे. STC सेट कॅरी फ्लॅग, CLC क्लिअर कॅरी फ्लॅग, CMC कॉम्प्लिमेंट कॅरी फ्लॅग. देन STD सेट डायरेक्शनल फ्लॅग. म्हणजे डायरेक्शनल फ्लॅगचं जे काही स्टेटस असणार आहे त्याला तुम्ही काय करणार आहे, 1 करणार आहे सेट. म्हणजे हे सेट करणार आहे डायरेक्शनल फ्लॅग. देन CLD स्टँड्स फॉर व्हॉट, क्लिअर डायरेक्शनल फ्लॅग. म्हणजे ही जी इन्स्ट्रक्शन आहे ती काय करणार आहे, तुमच्या डायरेक्शनल फ्लॅगला रिसेट करणार आहे. म्हणजे 0ला सेट करणार आहे. देन STI सेट इंटरप्ट फ्लॅग. म्हणजे ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे, तुमच्या इंटरप्ट फ्लॅगला काय करणार आहे, सेट करणार आहे. देन CLI दॅट इज क्लिअर इंटरप्ट फ्लॅग. म्हणजे ही इन्स्ट्रक्शन तुमच्या इंटरप्ट फ्लॅगला रिसेट करणार आहे. म्हणजे 0 त्याच्यात पुट करणार आहे. लक्षात आले. STD सेट डायरेक्शनल फ्लॅग, CLD क्लिअर डायरेक्शनल फ्लॅग, STI सेट इंटरप्ट फ्लॅग, CLI क्लिअर इंटरप्ट फ्लॅग. देन नेक्स्ट बघा, स्ट्रिंग मॅनिप्युलेशन इन्स्ट्रक्शन. मूव्ह एस डेस्टिनेशन स्ट्रिंग कॉमा सोर्स स्ट्रिंग असं असते. मूव्ह SB सेम, मूव्ह SW. ह्या तिन्ही इन्स्ट्रक्शन काय सेमच आहे. त्याचं वर्किंग काय आपण बघूया आता. दिस इन्स्ट्रक्शन कॉपीज अ बाईट और वर्ड फ्रॉम लोकेशन इन अ डेटा सेगमेंट टू अ लोकेशन इन अ एक्स्ट्रा सेगमेंट. म्हणजे तुमचं जर डेटा सेगमेंटमध्ये काही इन्फॉर्मेशन असेल, जे काय तुमचा डेटा असेल तो मूव्ह करायचा आहे तुम्हाला इन अ एक्स्ट्रा सेगमेंट, त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, ह्या इन्स्ट्रक्शन यूज करणार आहे. द offset of the source in the data segment must be in the SI register and the offset of the destination in the extra segment must be in the DI register. म्हणजे जो काही ऑफसेट व्हॅल्यू असणार आहे आपल्या सोर्सची ऑफ द डेटा सेगमेंट मस्ट बी इन अ SI. म्हणजे SIमध्ये पाहिजे त्याची ऑफसेट व्हॅल्यू. आणि जे काय डेस्टिनेशनची आहे, म्हणजे एक्स्ट्रा डेस्टिनेशन काय आपला एक्स्ट्रा सेगमेंट रजिस्टर आहे ना, त्याची जी काय ऑफसेट व्हॅल्यू आहे ती तुमची कशामध्ये पाहिजे, DI रजिस्टरमध्ये पाहिजे. फॉर मल्टिपल बाईट और मल्टिपल वर्ड मूव्स द नंबर ऑफ एलिमेंट्स मस्ट बी पुट इन अ CX रजिस्टर सो दॅट इट कॅन फंक्शन ॲज अ काउंटर. म्हणजे जर आपल्याला मल्टिपल बाईट्स जर मूव्ह करायचे असतील, कॉपी करायचे असतील तर त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, तुमची जी काही काउंट व्हॅल्यू असणार आहे ती तुम्ही CX रजिस्टरमध्ये पुट करणार आहे, जेणेकरून तुम्हाला तो ॲज अ काउंटर म्हणून यूज करता येईल. आफ्टर द बाईट और वर्ड इज मूव्ड, SI and DI are automatically adjusted to point the next source element and next destination element. ज्या वेळेला तुमचं वर्ड किंवा बाईट जे काय असेल ते मूव्ह झालं आहे त्याच्यानंतर तुमचं जे काय SI आणि DI आहेत जे काय सोर्स आणि डेस्टिनेशनला पॉईंट करणार आहेत ते ऑटोमॅटिकली ॲडजस्ट करतोय आपण, जेणेकरून ते दोघं पण नेक्स्ट सोर्स आणि नेक्स्ट डेस्टिनेशनला काय करतील, पॉईंट करतील. देन नेक्स्ट बघा, जर DF इज 0 then SI and DI will incremented by 1 after a byte move and by a 2 after a word move. म्हणजे जर तुमचं DF 0 असेल तर SI आणि DI आपण इन्क्रीमेंट करणार आहे बाय 1. म्हणजे कधी इन्क्रीमेंट करणार तुम्ही, जर तुमचं बाईट जर मूव्ह केला असेल तुम्ही तर, आणि अदरवाईज काय करणार आहे आपण 2नी त्याला काय करणार आहे, इन्क्रीमेंट करणार आहे जर ते आपण वर्ड मूव्ह करत असेल तर. देन इफ DF इज 1, जर DF 1 असेल तर SI DI आपण काय करणार आहे, डिक्रीमेंट बाय 1 करणार आहे. आफ्टर अ बाईट मूव्ह डिक्रीमेंट बाय 1 करणार आफ्टर अ बाईट मूव्ह
आणि डिक्रीमेंट बाय 2 करणार आफ्टर अ वर्ड मूव. आणि मूव एस डज नॉट अफेक्ट एनी फ्लॅग, म्हणजे फक्त हे कंटेंट्स आपण मूव करावले एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, त्यामुळं कोणत्याही फ्लॅगवर काही इफेक्ट होणार नाही आहे. Then when using the MOVS instruction, you must in some way tell the assembler whether you want to move string as a byte or a word. म्हणजे ज्याला तुम्ही MOVS instruction यूज करत असताय त्याला तुमच्या असेंब्लरला तुम्ही सांगायला पाहिजे की तुम्ही ही जी काही स्ट्रिंग आहे त्याचा बाईट म्हणून तुम्ही म्हणजे मूव करणार आहे का ॲज अ वर्ड म्हणून मूव करणार आहे. म्हणजे ते जर दाखवायचे, देर आर 2 ways to do this. The first way is to indicate the name of the source and destination string in the instruction, as for example move as destination source. असं तुम्ही डेस्टिनेशन आणि सोर्स त्याच्यामध्ये स्पेसिफाय करून पण दाखवू शकताय. देन असेंब्लर विल कोड द इन्स्ट्रक्शन फॉर अ बाईट और वर्ड मूव इफ दे आर डिक्लेअर्ड विथ अ DB और DW. म्हणजे DB किंवा DWनी जर ते सोर्स आणि डेस्टिनेशन डिक्लेअर केले असतील तर तुमचा असेंब्लरला सिम्पल जाते ते डेटा मूव करण्यासाठी. देन नेक्स्ट बघा, द सेकंड वे टू ॲड अ B और अ W टू द MOVS निमॉनिक. म्हणजे जे MOVS आपलं ऑपकोड आहे त्यालाच आपण काय करणार आहे, B किंवा W असं ॲड करणार आहे. देन MOVSB says the move a string as a byte or MOVSW says the move a string as a word. म्हणजे जर बी वापरला तर ती जी काही स्ट्रिंग आपण ट्रान्सफर करणार आहे त्याला ट्रान्सफर किंवा मूव करणार आहे त्याला तुम्ही काय म्हणणार आहे, ॲज अ बाईट स्ट्रिंग आहे ती. आणि जर डब्ल्यू जर सबस्टिट्यूट करत असाल तुम्ही तर ते स्ट्रिंग काय असणार आहे, वर्ड्स असणार, स्ट्रिंग ॲज अ वर्ड्स. देन एक्झाम्पल बघा, मूव SI ऑफसेट सोर्स, लोड offset to a start of a source string in a DS into SI. Then बघा, move DI offset destination, load offset of a start of destination string in ES into DI. Then next बघा, CLD clear directional flag to auto increment SI and DI after move. देन मूव CX, 04H. हे काय करायला आपण, लेंथ ऑफ अ स्ट्रिंग म्हणजे पुट करायला लागलो इंटू द CX रजिस्टर, जेणेकरून तो ॲज अ काउंटर म्हणून वर्क होईल. देन रिपीट मूव SB, मूव स्ट्रिंग बाईट्स अंटिल CX इक्वल टू 0. म्हणजे हे मूव ऑपरेशन करत राहायचं आहे आपण, कधीपर्यंत रिपीट करत राहणार. REP स्टँड्स फॉर रिपीट, कधीपर्यंत रिपीट करणार आहे, जोपर्यंत आपला CX 0 होत नाही तोपर्यंत आपण मूव करत राहणार आहे. देन नेक्स्ट बघा, लोड LODS, LODSB आणि LODSW, लोड द स्ट्रिंग बाईट इंटू AL और अ स्ट्रिंग वर्ड इंटू AX. म्हणजे जे काही स्ट्रिंग बाईट किंवा स्ट्रिंग वर्ड असणार आहे ते AL आणि AX मध्ये आपल्याला काय करायचं आहे, लोड करायचं आहे. आता ह्या इन्स्ट्रक्शन काय करतात बघूया. दिस इन्स्ट्रक्शन कॉपीज अ बाईट फ्रॉम अ स्ट्रिंग लोकेशन पॉइंटेड टू बाय SI टू AL और अ वर्ड फ्रॉम स्ट्रिंग लोकेशन पॉइंटेड बाय SI टू AX. म्हणजे तुमच्या जे SIनं जे काय पॉईंट केलेलं लोकेशन असणार आहे त्याची कंटेंट्स तुम्ही काय करणार आहे, AL मध्ये लोड करणार आहे, किंवा जे काय वर्ड असणार आहे तो AX मध्ये लोड करणार आहे. जर DF 0 असेल तर SI काय होणार आहे, आपल्याला ॲटोमॅटिकली इन्क्रीमेंट होणार आहे. 1नी इन्क्रीमेंट होणार जर बाईट असेल तर, आणि 2नी इन्क्रीमेंट होणार जर वर्ड असेल तर, टू पॉईंट द नेक्स्ट एलिमेंट ऑफ द स्ट्रिंग. आणि जर DF तुमचं 1 असेल तर ॲटोमॅटिकली डिक्रीमेंट करणार आहे आपण, जेणेकरून आपल्याला प्रिव्हियस एलिमेंट ऑफ द स्ट्रिंग मिळतील. आणि लोड एस जी काही इन्स्ट्रक्शन आहे ती कुठल्याही फ्लॅगवर काही इफेक्ट करत नाही, कारण आपण काय करालो आहे, जे काही लोकेशनचे कंटेंट्स आहेत पॉइंटेड बाय SI ते फक्त आपण AL किंवा AXला मूव्ह करालो आहे, त्यामुळं तुमच्या ह्याच्यावर काही इफेक्ट व्हायचा संबंध नाही आहे फ्लॅग्सवर. देन CLD क्लिअर डायरेक्शनल फ्लॅग, सो द SI इज ऑटो इन्क्रीमेंटेड. देन मूव SI, ऑफसेट source point SI to a start of a string.
म्हणजे SI आपण काहीतरी ऑफसेट व्हॅल्यू द्यायला लागलो जेणेकरून तो काय करणार आहे, स्ट्रिंगच्या स्टार्टला पॉईंट करणार आहे. देन LODS सोर्स म्हणजे आपण काय करणार आहे, बाईट्स काय करणार, कॉपी करणार आहे. बाईट किंवा वर्ड असू दे, जे काय आहे ते कॉपी करणार आहे. आपण AL और AX मध्ये कॉपी करणार आहे. देन नेक्स्ट बघा STOC, STOSB आणि STOSW. आता हे इन्स्ट्रक्शन्स काय करतात, स्टोअर स्ट्रिंग बाईट और अ स्ट्रिंग वर्ड. म्हणजे आपण आता काय करत होतो, लोड करत होतो SIनं पॉईंट केलेल्याचे कंटेंट्स आपण AL किंवा AX मध्ये घेत होतो. आता इथं काय असणार आहे, AL किंवा AX मधले जे काही कंटेंट्स असणार आहेत ते एक्स्ट्रा सेगमेंटनी म्हणजे DIनं पॉईंट केलेल्या लोकेशनला आपण काय करणार आहे, ते स्टोअर करणार आहे. लोड आणि स्टोअर लक्षात येते ना. लोड म्हणजे AL किंवा AX मध्ये लोड करा जे SIनं पॉईंट केले ते, आणि स्टोअर म्हणजे काय असणार आहे, AL आणि AX मधले कंटेंट्स जे काय बाईट किंवा वर्ड आहे ते स्टोअर करा जे DI आता सध्या पॉईंट करायला लागलाय त्या लोकेशनला. लक्षात येते. इन इफेक्ट इट रिप्लेसेस अ स्ट्रिंग विथ अ बाईट फ्रॉम AL or a word from AX. After the copy, DI is automatically incremented or decremented to point the next or previous element of the string. म्हणजे एकदा कॉपी झालं की आपण DI जो आहे तो आपला एकतर आपण इन्क्रीमेंट करणार आहे किंवा डिक्रीमेंट करणार आहे डिपेंडिंग ऑन द स्टेटस ऑफ द DF फ्लॅग, जेणेकरून तो नेक्स्ट मेमरी लोकेशन किंवा प्रिव्हियस मेमरी लोकेशनला काय करणार आहे, तो पॉईंट आउट करेल. जर DF आपला क्लिअर असेल तर आपलं जो काय DI आहे तो इन्क्रीमेंट होणार आहे. बाय 1 होणार जर बाईट असेल तर, बाय 2 होणार जर वर्ड असेल तर. आणि जर DI आपला सेट असेल तर आपला जो काय जर आपला DF जर सेट असेल तर DI काय होणार आहे, आपला ॲटोमॅटिकली डिक्रीमेंट होणार आहे. बाय 1 होणार इन केस ऑफ बाईट आणि बाय 2 होणार इन केस ऑफ वर्ड स्ट्रिंग. जी काही STOS इन्स्ट्रक्शन आहे ती फ्लॅग्सवर काही इफेक्ट करत नाही, कारण आपण फक्त डेटा मूव्ह करायचंच काम करायला लागलो ना ह्याच्यात पण. मूव्ह DI कॉमा ऑफसेट टार्गेट म्हणजे जे काही तुमची ऑफसेट व्हॅल्यू आहे ती तुम्ही काय करायला लागलं, DI मध्ये मूव्ह करायला लागलाय. आणि STOS टार्गेट म्हणजे तुम्ही स्टोअर करायला चालू केला तुमच्या टार्गेटमध्ये. देन नोट लक्षात घ्या, द असेंबलर uses the string name to determine whether the string is of type byte or a type word. If it is a byte string, then string byte is replaced with the content of AL. AL चे कंटेंट्स आपण स्ट्रिंग बाईटला रिप्लेस करणार आहे, आणि जर वर्ड असेल तर आपण AX चे कंटेंट यूज करणार आहे टू रिप्लेस दी स्ट्रिंग वर्ड. देन नेक्स्ट बघा, मूव्ह DI कॉमा ऑफसेट टार्गेट. आता जे काय आपलं ऑफसेट व्हॅल्यू आहे ती आपण DI मध्ये मूव्ह केली आणि STOSB इंडिकेट काय करणार आहे, तुम्ही बाईट टाईपचं स्ट्रिंग काय करायला लागलाय, स्टोअर करायला लागलाय. ओके. आणि STOSW असेल तर तुम्ही यू आर डीलिंग विथ अ वर्ड दॅट इज AX. देन नेक्स्ट बघा, कम्पेअर CMPS, CMPSB आणि CMPSW. कम्पेअर स्ट्रिंग बाईट्स और स्ट्रिंग वर्ड्स. आता ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे आपण बघूया. दिस इन्स्ट्रक्शन कम्पेअर्स अ बाईट और वर्ड इन अ स्ट्रिंग विथ अ बाईट और वर्ड इन अ अनादर स्ट्रिंग. म्हणजे दोन स्ट्रिंग आहेत आपल्याकडे, त्या दोन्ही स्ट्रिंगमधलं बाईट किंवा वर्ड जे असतात त्याच्यामधलं कंपॅरिझन परफॉर्म होणार आहे. जे SI आहे ते आपण यूज करणार आहे जेणेकरून त्याच्यामध्ये सोर्स स्ट्रिंगचा ऑफसेट व्हॅल्यू स्टोअर होईल. म्हणजे SI इज गोइंग टू पॉईंट दी सोर्स आणि DI जो आहे तो ऑफसेट व्हॅल्यू ऑफ डेस्टिनेशन स्ट्रिंगचं स्टोअर करणार आहे. द AF, CF, OF, PF, SF and ZF flags are affected by the comparison, but the two operands are not affected. म्हणजे जे काय आपले फ्लॅग रजिस्टरमधले फ्लॅग्स आहेत ते अफेक्ट होतात कंपॅरिझनमुळे, पण जे काय आपले जे ऑपरंट्स आहेत, जे स्ट्रिंगमधले जे काही कंटेंट्स आहेत त्याच्यावर काही इफेक्ट होणार नाही आहे. आफ्टर द कंपॅरिझन SI and DI will automatically be incremented or decremented to point the next or previous element in the टू स्ट्रिंग. जर तुम्ही हे कम्पेअर केला तर त्याच्यानंतर
तुमच्या स्ट्रिंगमधलं नेक्स्ट किंवा प्रिव्हियस जे काही इलेमेंट असणार आहे कंपॅरिझनसाठी ते पॉईंट करण्यासाठी एस आय आणि डी आय ॲटोमॅटिकली इन्क्रीमेंट होणार आहेत. इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट होणार आहेत. ते डिपेंड, जर डी एफ सेट असेल तर आपले एस आय आणि डी आय दोघं काय होणार आहेत, दोघं ॲटोमॅटिकली काय होणार आहेत, डिक्रीमेंट होणार आहेत. ते 1नी डिक्रीमेंट होणार की 2नी डिक्रीमेंट होणार हे कशावर डिपेंड असणार आहे. जर ते बाईट टाईपचं स्ट्रिंग असेल तर 1नी डिक्रीमेंट होणार आणि जर वर्ड असेल तर 2नी डिक्रीमेंट होणार आहे. आणि जर डी एफ रिसेट असेल तर त्यावेळेला काय होणार आहे, तुमचे एस आय आणि डी आय इन्क्रीमेंट होणार आहेत बाय 1 और बाय 2 डिपेंडिंग ऑन द बाईट और वर्ड. The string pointed by SI must be in the data segment. The string pointed by DI must be in the extra segment. म्हणजे जे काय SI पॉईंट करायला लागले ते डेटा सेगमेंटमध्ये स्ट्रिंग पाहिजे आणि DI जे पॉईंट करायला लागले ते एक्स्ट्रा सेगमेंटमध्येच आपली काय पाहिजे, स्ट्रिंग पाहिजे आपल्याला. देन CMPS instruction can be used with a REPE or a REPEN prefix to compare all the elements of a string. म्हणजे जी कंपेअरेस इन्स्ट्रक्शन आहे ती REPE किंवा REPEN हे प्रिफिक्स यूज करूनच आपल्याला यूज करायला लागते, जेणेकरून आपण प्रत्येक इलेमेंट ऑफ अ स्ट्रिंग कंपेअर करू शकणार आहे. देन इथं बघा, मूव SI कॉमा ऑफसेट फर्स्ट पॉईंट SI टू द म्हणजे सोर्स स्ट्रिंग. DIमध्ये आपण ऑफसेट व्हॅल्यू लोड केलो म्हणजे डेस्टिनेशन स्ट्रिंगची व्हॅल्यू लोड केलो. देन क्लिअर केलो आपण डायरेक्शनल फ्लॅग, DF क्लिअर केला. देन SI आणि DI विल ऑटो इन्क्रीमेंट आफ्टर कम्पेअर. आणि CXमध्ये आपण 100 ही व्हॅल्यू पुट केली म्हणजे ते काउंटर म्हणून वर्क होणार आहे. आणि REPE कम्पेअर SB म्हणजे रिपीट द कंपॅरिझन ऑफ अ स्ट्रिंग अंटिल एंड ऑफ अ स्ट्रिंग और अंटिल कंपेअर्ड बाईट्स आर नॉट इक्वल. जो पण आपण जे बाईट्स कंपेअर करालो ते जे इक्वल नाही आहेत किंवा लास्ट जोपर्यंत येत नाही स्ट्रिंगचा तोपर्यंत काय करणार आहे, आपण कंपेअर करत राहणार आहे. देन CX काय होणार आहे, जो काउंटर म्हणून यूज होणार आहे, विच द REPE प्रिफिक्स विल कॉज द CX टू बी डिक्रीमेंटेड आफ्टर ईच कंपेअर. म्हणजे REPE जी ही इन्स्ट्रक्शन आपण यूज केली, प्रिफिक्स यूज केले, त्यामुळे काय होणार आहे, जोपर्यंत प्रत्येक कंपेअरनंतर आपल्या CXला आपण 1ने डिक्रीमेंट करणार आहे. आणि जर बी आपण ॲड करतोय, जर बाईट टाईपशी स्ट्रिंगशी रिलेटेड आपण जर वर्क करत असेल तर, आणि आपण W ॲड करतोय जर आपण वर्डशी डील करत असेल तर, द REPE compare SW instruction will cause the pointer SI and DI to be incremented by 2 after each compare if the directional flag is set. Then next बघा SCAS, SCASB आणि SCASW. Scan a string byte or a string word. ही इन्स्ट्रक्शन काय करणार आहे, compares a byte in a AL or a word in a AX with a byte or word in a ES pointed by DI. म्हणजे AL किंवा AX मधले जे काय आपले कंटेंट्स असणार आहेत त्याचं कंपॅरिझन होणार आहे विथ द वर्ड ऑर अ बाईट इन अ ES पॉइंटेड बाय द DI. ES म्हणजे एक्स्ट्रा सेगमेंट जो असणार आहे ना त्याच्यामधले DIनं पॉईंट केलेले जे काही कंटेंट्स असणार आहेत ते कंटेंट्स आपण काय करणार आहे, दोघांच्यामध्ये कंपेअर करणार आहे. Therefore the string to be scanned must be in the extra segment and DI must contain the offset of the byte or word to be compared. म्हणजे आपली स्ट्रिंग एक्स्ट्रा सेगमेंटमध्ये पाहिजे आणि DIमध्ये आपली ऑफसेट व्हॅल्यू कंपल्सरी पाहिजे, जेणेकरून ते आपलं बाईट किंवा वर्ड जे कंपॅरिझनसाठी यूज करणार आहे ते तिथं असेल. इफ DF is cleared then DI will be automatically incremented by 1 for a byte string and by 2 for a word string. आणि जर DF जर सेट असेल तर DI डिक्रीमेंट होणार आहे by 1 for byte string and by 2 for word string. Then SCAS कशावर अफेक्ट करणार आहे बघा, AF, CF, OF, PF, SF आणि ZF या सगळ्यावर अफेक्ट करणार आहे. बट AL डज नॉट चेंज आयदर द ऑपरंट इन AL और AX और द ऑपरंट इन द स्ट्रिंग. म्हणजे जे काय आपले ऑपरंट्स आहेत AL, AX किंवा स्ट्रिंग त्याच्यावर काही इफेक्ट होणार नाही आहे, फक्त फ्लॅग रजिस्टरमधल्या फ्लॅगवरच अफेक्ट होणार आहे कंपॅरिझन झाल्यानंतर. आता हे बघा, द फॉलोइंग प्रोग्राम सेगमेंट स्कॅन्स द
text string of 80 characters of a carriage return 0DH and puts the offset of the string into DI. DI मध्ये आपण पहिला काय मूव केली मूव DI कॉमा ऑफसेट स्ट्रिंग म्हणजे स्ट्रिंगची जी काय ऑफसेट व्हॅल्यू आहे ती DI मध्ये सबस्टिट्यूट केली पहिला. देन मूव AL कॉमा 0DH म्हणजे बाईट टू बी स्कॅन्ड फॉर इनटू AL आणि मूव CX कॉमा 80 म्हणजे 80 हे जे आपलं काउंट व्हॅल्यू आहे ती आपण CX मध्ये यूज केली जेणेकरून तो ॲज अ काउंटर म्हणून वर्क होईल. पहिला डायरेक्शनल फ्लॅग रिसेट केला. देन REPE PNE SCAS हे काय करणार आहे स्ट्रिंग कम्पेअर बाईट इन अ स्ट्रिंग विथ बाईट इन AL म्हणजे स्ट्रिंगमधलं जे काय बाईट्स असणार आहेत ते आणि AL मधलं जे बाईट असणार आहे ते दोघांच्या मधलं कंपॅरिझन करणार आहे. देन नेक्स्ट बघा REPE REPZ PNE REPNZ हे काय आहेत सगळे प्रिफिक्स आहेत जे काय इंडिकेट करतात रिपीट द स्ट्रिंग इन्स्ट्रक्शन अंटिल स्पेसिफाईड कंडिशन एक्झिस्ट. म्हणजे ही जी इन्स्ट्रक्शन्स आहे जे प्रिफिक्स आहेत ते प्रत्येक काय करत काहीतरी कंडिशन्स दाखवतात आणि ते कंडिशन्स सॅटिस्फाय होईपर्यंत तुमचं जे काय स्ट्रिंग रिलेटेड इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या कंटिन्युअसली काय करा रिपीट करा असं सांगते. REP इज अ प्रिफिक्स विच इज रिटन बिफोर वन ऑफ द स्ट्रिंग इन्स्ट्रक्शन म्हणजे काय स्ट्रिंग इन्स्ट्रक्शन आपण बघितलं त्याच्या आधी REP हे प्रिफिक्स म्हणून आपण यूज करतो. इट विल कॉज द CX रजिस्टर टू बी डिक्रिमेंटेड अँड द स्ट्रिंग इन्स्ट्रक्शन टू बी रिपीटेड अंटिल CX इक्वल टू 0. म्हणजे CX रजिस्टर आपण काय करतोय डिक्रिमेंट करत राहतोय आणि जोपर्यंत 0 होत नाही तोपर्यंत आपण जी स्ट्रिंग इन्स्ट्रक्शन आहे ती रिपीट करत राहतोय. The instruction REP move SB for example will continue to copy the string bytes until the number of bytes loaded into CX has been copied. म्हणजे CX मध्ये आपण जर 10 ही व्हॅल्यू लोड केली असली तर 10 बाईट्स किंवा वर्ड्स जोपर्यंत आपण कॉपी करत नाही तोपर्यंत ही इन्स्ट्रक्शन काय होणार आहे एक्झिक्यूट होत राहणारच आहे 10 टाइम्स. देन REPE अँड REPEZ हे दोन निमॉनिक्स आहेत सेम प्रिफिक्स आहेत दोघं पण. दे स्टँड्स फॉर रिपीटिव्ह इक्वल अँड रिपीटिव्ह 0 respectively. They are often used with the compare string instruction or with the scan string instruction. Then next they will cause the string instruction to be repeated as long as the compare bytes or a word are equal. ZF equal to 1 and CX is not yet counted down to 0. म्हणजे CX आपला त्याला अजून 0 झालेला नसणार आहे. In other words there are two conditions that will stop the repetition. जोपर्यंत CX 0 होत नाही तोपर्यंत पण रिपीट होणार आहे आणि जोपर्यंत स्ट्रिंग बाईट्स इक्वल होत नाहीत बाईट्स किंवा वर्ड्स जे काय आहेत ते इक्वल नसणार आहे तोपर्यंत सुद्धा तुमचं रिपिटिशन चालूच असणार आहे. देन REPE compare SB CMPSB compare string bytes until end of the string or until string bytes are not equal. Then REPNE and REPNZ हे दोन निमॉनिक्स आहेत फॉर द सेम प्रिफिक्स that stands for repeat if not equal if not 0. They often used with a compare string instruction or with a scan string instruction. They will cause the string instruction to be repeated as long as the compared bytes or words are not equal आणि CX जोपर्यंत 0 होत नाही तोपर्यंत. Then REPNE SCASW scan a string or a string of a word until a word in the string matches the word in a AX or until all the string has been scanned. The string instruction used with the prefix determines which flag are affected. Then इथं आपला आता हा थर्ड चॅप्टर कंप्लीट झालेला आहे. आज आपण काय बघितलं फ्लॅग मॅन्युप्युलेशन इन्स्ट्रक्शन आणि स्ट्रिंग मॅन्युप्युलेशन इन्स्ट्रक्शन्स. Then today we will stop here. Thank you. From next lecture we will see the 4th unit. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स वगैरे आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरपासून बघूया. थँक्यू.